बच्चों को मारा तो वो डर जाते हैं बच्चे और सुनने लगते हैं, ऐसा लगता था मुझे। मैं पहले बच्चों बहुत मस्ती करते तो ज़ोर से चिल्लाती थी, टेबल पर पट्टी से या डस्टर से ज़ोर से आवाज़ कर रही थी और कॉर्पोरेट पनिशमेंट भी करती थी। तो दूसरे वाले क्लास में ऐसा नहीं था। हमारे यहाँ एलुमनाई टीचर्स थे, तो हम उनके क्लास देख रहे थे कैसा चल रहा है, क्या कैसे सिखा रहे, वो बच्चे कैसे पढ़ रहे, रूटीन्स रूल्स वो कैसे फॉलो कर रहे। तो हमको भी ऐसा लगा कि हम भी ऐसे हमारे बच्चे ही ऐसे ही रूल्स रूटीन फॉलो करेंगे, एक क्लास हमारा जॉयफुल होगा, इसलिए हम लिफ्ट प्रोग्राम में जॉईन हुए। मी पहिलं पाऊल असं उचललं की मी माझ्या क्लासमध्ये मीच जिम्मेदार आहे। सुरुवातीला तर मुलांना रूटीन्स आणि रूल्स हे मी रेग्युलर रोज करत गेले, तर आता मुलं लाईन व्यवस्थित करतात, रूल्स लिसन टू द टीचर। लिसन टू द टीचर म्हणजे काय, रेज युअर हँड म्हणजे काय, टीचर शिकवत असताना मुलांनी काय करावं ते त्यांना मी रूल्स सांगितले आणि हे रेग्युलरली रोज मी यूज करत गेले। तर मुलं आता व्यवस्थित मी शिकवत असताना पण अटेन्शन ग्रॅबर यूज केलं। अटेन्शन ग्रॅबरने मुलं सगळे माझ्याकडं शिकवत असताना माझ्याकडेच बघत असतात। लहान मुलं ज्या वेळेला शाळेमध्ये येतात, पहिली घरी असतात, त्यावेळेला त्यांच्यामध्ये एक डिसिप्लिन नसतो, म्हणजे नाही का की आपण कसं वागावं, कसं बोलावं, कसं जेवावं, ह्या ज्या गोष्टी असतात। पहले से थोड़ा परिवर्तन है, पहले से कुछ भी नहीं आता था। अभी ABCD पूरा लिखती है ये, थोड़ा ही पोइमिंग वगैरह बोलते हैं, गुड मॉर्निंग वगैरह। अभी टीचर स्कूल जाने का ये वो थोड़ा इसका मूड आ रहा है। मावशी पहिल्या मुलांना मारत होतं, तर तुम्ही त्यांना सांगितलं की मुलांना मारायचं नाही, मग त्यांना समजून सांगितलं की मुलांना धरायचं कसं, मुलांसंग वागायचं कसं, लाईन कशी बनवायची, हे सगळं त्यांना मी रेग्युलर रोज सांगत गेले। तर रोज सांगून मग मावशी पण तशा वागायला लागल्या। मावशी आणि मी आता दोघं पण आम्ही मिळून वर्ग पूर्ण छान केला आहे वर्ग। मावशी पण मुलांना मारत नाही आता, त्यांना लाईन रूटीन मावशींना पण सांगितलं आहे लाईन रूटीन कशी करायची। मावशी पण आता बरोबर मुलांना लाईनमध्ये बाहेर नेतात आणतात, मुलांना मारत नाही। एखादा गेम खेळत असेल तर मावशी पण मदत करतात मुलांना। आणि शिक्षिकेत तुम्हाला काय फरक वाटतो? शिक्षिकांना पहिले काहीच नाही आम्हाला, आता त्यांनी व्यवस्थित मुलांना मारायचं नाही वगैरे त्यांनी ट्रेनिंग दिलं होतं, शांततेत बसवायचं, मुलांना कसं ठेवायचं वगैरे बसवलं त्यांना व्यवस्थित लाईनमध्ये, जेवताना पण मधली सुट्टी झाली नाही। लीडरशिप म्हणजे मी वर्गासाठी काय केलं, वर्ग सोडून अजून मी बाहेर कुणासाठी काय काय मदत केली आहे। लीडर्स मी मावशींना कसं सुधारले, त्यांना कॉर्पोरल पनिशमेंट द्यायची नाही हे कसं सांगितलं मी। परत दुसऱ्या क्लासमध्ये मी ॲल्युमिनाय टीचरकडे पण जाऊन मी पण शिकले काहीतरी, आणि त्यांना पण वेगळं काय असं ट्रेनिंग जे व्हायचं इथं, तर ते ट्रेनिंगमध्ये काय शिकवतात ते मी त्यांना वेगवेगळं दरवेळेस सांगत गेले। मुलांना कसं अटेन्शन ग्रॅबर दिलं, मुलांना कसं हँडल करायचं, मुलांना कोणत्या पद्धतीने शिकवायचं, ते मी सगळं टीचिंग इज लीडरशिप म्हणून मी एक काम केलं ते।